नमस्कार, माझे नाव आराध्या नायकडे. मी अकोले तालुक्याला सूचित करते की ही जी व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये ही आज अकोले तालुक्यात घडलेली आहे. म्हणून सर्व लोकांनी सावधान राहावे व अशा लोकांना घरात घेऊ नये अशी मी अकोले तालुक्याला सूचित करते. ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सर्व सुधागडवासियांना या ठिकाणी मी सूचित करतो की मागच्या आठवड्यामध्ये परळी या ठिकाणी स्वतः माझ्या घरी हे भिक्षू म्हणून या ठिकाणी आले होते आणि घरामध्ये महिला पाहून त्यांनी पहिले पाण्याची मागणी केली. महिलांनी माझ्या स्वतः बायकोने त्यांना पाणी दिलं. पाणी दिल्यानंतर थोड्या वेळाने सांगितलं, ताई आम्हाला चहा दे. आणि चहा घेण्यासाठी माझी मिसेस बोलली, तुम्ही पॅसेजवरती बसत आहे ना, आम्हाला घरात बसून चहा प्यायचंय. घरामध्ये आले, घरामध्ये यांना चहा करून दिला. त्याच्यानंतर यांनी त्यांचे रूप दाखवायला चालू केलं. खऱ्या अर्थाने परमार्थ करणारा आलेल्या माणसांनी बाई माणूस बघून त्या ठिकाणी तिला वश करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे हातामध्ये रुद्राक्ष काढणे, शंकराची पिंड काढणे असे प्रकार केल्यानंतर साधारणतः सुधागड तालुका भावनिक तालुका आहे आणि महिला म्हटल्यानंतर महिला ही परमार्थिक असते, भावनिक असते आणि त्या भावनेच्या आहारी जाऊन तिने यांना 20 रुपये दान दिला. परंतु त्या दानामध्ये हे असंतुष्ट झाले, यांचं समाधान झालं नाही. आणि अशा या असंतुष्ट बाबांनी पुन्हा सांगितलं की ताई तुझ्याकडे खूप काय देण्यासारखं आहे, तू देऊ शकतेस, तू जर दिलंच नाही तर असे कितीतरी महिला दाशी बनतात, आमच्या मागे येतात. असं कारण खोटं त्यांनी दाखवलं. खरं तर हे स्वतःचा उद्धार करू शकले ना असे हे बंधू बाबा हे इतरांचा काय उद्धार करणार. परंतु त्या महिलांना काही सुचलं नाही, ती घाबरली एकटी घरात असल्यामुळे आणि तिने 500 रुपये त्यांना पुन्हा आणून दिले. तिने पुन्हा यांनी सांगितलं की तुमच्याकडे खूप काय देण्यासारखी आहे. परंतु थोडी ती महिला माझी बायको हुशार असल्या कारणाने त्यांना सांगितलं तुम्ही इथून जाता की नाही. माझी खालून एक म्हातारी आई आहे ती वरती येते आणि हे तिथून पळून गेले. असा हा प्रकार घडला. एका आठवड्यानंतर पुन्हा हे या जांभूळपाडा या ठिकाणी आम्हाला भेटले. आम्ही त्यांना पोलीस स्टेशनला या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. पोलीस स्टेशनच्या मॅडम परदेशी यांच्याशी मी संपर्क केलाय. तालुक्यामध्ये असा कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी त्यांना पोलीस स्टेशनला आणलं होतं. त्यांना शिक्षा व्हावी हा आमचा सगळा या ठिकाणी जो तरुण वर्ग आहे त्या तरुण वर्गाला सुद्धा माझी विनंती आहे, जर असे कोणी आपल्या गावामध्ये हे भिक्षू बनून बाबा बनून जर कोणी आले तर यांना गावामध्ये घेऊ नका. यांना खऱ्या अर्थाने गावबंदी करा. कारण की हे तरुण आहेत, त्यांच्या हातामध्ये ताकद आहे कमवण्याची. परंतु हे देवाच्या नावाखाली हे लुटतात लोकांना. हेच मला या ठिकाणी सांगणं आहे. मी जनतेला आवाहन करतो, अशा भिक्षू बाबांपासून आपण सावध राहायला पाहिजे. एवढे बोलून मी इथेच थांबतो. माफी मागा सगळ्यांची जनतेची इथं तू जवळ काहीच नाही केलं. सगळ्यांची माफी माग इथं आहे त्यांची. माफी मागा सगळ्यांची. हा कसला मार्ग आवाज खाली का आवाज खाली का